कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि राहा आमच्या सोबत। उत्तर कसबा परिसरातील काळी मशिदीजवळ गुरुवारी रात्रीच्या सुमारास पैगंबर जयंतीनिमित्त लावण्यात आलेल्या पताक्यांच्या कारणांवरून गोंधळ झाला होता। या गोंधळातून हाणामारी सुरू झाली। या घटनेमध्ये रफिक हुसेन शेख वय वर्ष 43 राहणार उत्तर कसबा सोलापूर यांचा उपचाराआधी मृत्यू झाला होता। या प्रकरणी फौजदार चावडी पोलिसांनी आरोपींना जेरबंद करून कोर्टासमोर हजर केल्या असता 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती बीसीपी मधुकर गायकवाड यांनी दिली। रोजी काळी मशिदी चौकामध्ये दोन गटामध्ये पताका काढण्याच्या कारणावरून मारामारी झाली आणि त्यामध्ये एका इसमास बेल्ट आणि फरशीच्या तुकड्याने मारहाण केल्याने रफिक शेख हुसेन शेख हा मय झालेला आहे। सदर बाबत फौजदार चावडी या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून त्यामध्ये 302, 324 तसेच गर्दी मारामारीचे कलम लावलेले आहेत। सदर गुन्ह्यातील 9 ते 10 आरोपी यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगताप यांनी माढा येथे शिताबीने अटक करून सदर गुन्ह्यात अटक केली आहे आणि त्यांना आज कोर्टात हजर केले असता कोर्टाने त्यांना 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड केलेली आहे। कॉमन न्यूज साठी प्रतिनिधी इकबाल अख्तार सोलापूर।